नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ए एस अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर म्हाडा भरती 2022ची ही जर परीक्षा तुम्ही दिली असणार तर तुमच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की या ठिकाणी आपण वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, सहाय्यक अभियंता, त्यानंतर लघुटंक लेखक या सर्वांचे भूमापन वेतन श्रेणी इत्यादी सर्वांसाठी चा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ किती लागणार या संदर्भात आपण या ठिकाणी सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हो, आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअरसुद्धा करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही कारण तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे की एवढ्या कट ऑफ देण्यामागचं रिझन काय होतं. तुम्हाला माहिती असेल की पेपर पॅटर्न जर रिझनिंगचा जर पेपर पॅटर्न म्हटला, बुद्धिमत्ता तुम्हाला SSCच्या लेवलची आलेली होती, म्हणजेच आपण म्हणू शकतो की थोडं हार्ड लेवल होतं. आणि त्यानंतर TCSने एक्झाम घेतली. TCSने एक्झाम घेतल्यामुळे काय झालं आहे की जी काठिण्य पातळी झालेली आहे, काठिण्य पातळी वाढलेली आहे. काही विद्यार्थ्यांना तर MPSC दिल्यासारखं फील झालेलं आहे. तर काही विद्यार्थ्यांची कमेंट्स अशी त्यांनी दिलेत की SSC टाईपच्या जो आपलं लेवल असते ती एवढी हार्ड लेवल त्या ठिकाणी आलेली आहे. आणि मॅक्सिमम क्वेश्चन जे आहेत ते लेंग्दी असल्यामुळे थोडं टाईम कन्झ्युमिंग पण होतं, म्हणजेच वेळ मॅक्सिमम विद्यार्थ्यांना या ठिकाणी अपुरा पडला आहे. तरीही ओव्हरऑल जर आपण विचार केला आहे तर मॉडरेट पेपर होतं असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो आहे. म्हणजेच एकदम 100% हार्ड पण नाही आणि एकदम 100% इझी पण नाही. तर याच बेसिसवर आणि आपल्या विद्यार्थी मित्रांनी सांगितलेल्या त्यांच्या प्रश्नपत्रिकानुसार, म्हणजेच त्याने सांगितलेले त्यांचे क्वेश्चन, त्याने सांगितलेलं त्यांचा अनुभव, यावरून आपण या ठिकाणी एक एक्सपेक्टेड कट ऑफ काढलेला आहे. तर तोच आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेच या ठिकाणी आपण सुरुवात करूया. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही जर SC कॅटेगरीशी बिलॉंग करताय आणि तुम्ही जर जनरल कॅन्डिडेट असणार तर तुमच्या या ठिकाणी जो कट ऑफ आहे तो जवळपास 122 ते 126 पर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. आणि तुम्ही जर फिमेल कॅन्डिडेट असणार तर 120 ते 124 एवढं तुमचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. म्हणजे जर तुम्हाला एवढे मार्क्स असेल तर तुम्ही स्वतःला या ठिकाणी सेफ झोनमध्ये ठेवू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर ST कॅटेगरीचे विद्यार्थी असणार तर या ठिकाणी जनरलसाठीचा जो कट ऑफ आहे तो जवळपास 120 ते 122 जाण्याची दाट शक्यता आहे. आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 116 ते 120 एवढा कट ऑफ जाण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर आपण विद्यार्थी मित्रांनो बघूया, तुम्ही जर या ठिकाणी VJNT या कॅटेगरीशी बिलॉंग करत असणार, म्हणजेच तुम्ही VJNT या कॅटेगरीमधून जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठीचा जो कट ऑफ आहे तो जवळपास 124 ते 128 मार्क्स या ठिकाणी जाणार आहेत. आणि तुम्ही जर फिमेल कॅन्डिडेट असणार तर या ठिकाणी 122 ते 124 एवढा या ठिकाणी जो कट ऑफ आहे तो तुमचा लागू शकतोय. त्यानंतर आपण बघूया विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर NTB या कॅटेगरीमधून फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठीचा जो कट ऑफ आहे तो जवळपास या ठिकाणी 132 ते 134 जाण्याची दाट शक्यता आहे. सोबत फिमेल कॅन्डिडेटसाठी 130 ते 132 एवढा कट ऑफ जाण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला माहिती असेल की या ठिकाणी हा कॅटेगरी वाईज कट ऑफ वाईज काढलेला आहे, कारण या ठिकाणी वरिष्ठ लिपिकचे तुम्ही बघू शकता की 73 जागा त्या ठिकाणी होते. कनिष्ठ लिपिकचे या ठिकाणी 207 जागा होते. अशा प्रकारे जी पण जागेशी कंपॅरिझन करून आणि प्रश्नपत्रिका कशा टाईपने विचारलेली आहे त्या कन्सिडर करून आपण हा कट ऑफ काढलेला आहे. त्यानंतर तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी NTC या कॅटेगरीशी बिलॉंग करत असणार तर तुमचा जनरलसाठीचा जो कट ऑफ आहे तो जवळपास या ठिकाणी 132 ते 136च्या दरम्यान लागण्याची दाट शक्यता आहे. आणि तुम्ही जर फिमेल कॅन्डिडेट असणार तर या ठिकाणी 130 ते 134 एवढं कट ऑफ लागण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर NTD या कॅटेगरीशी बिलॉंग करत असणार तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की हा जो जनरल कॅन्डिडेटचा कट ऑफ असणार आहे या ठिकाणी 134 ते 138च्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. सोबत फिमेल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी 132 ते 134 या ठिकाणी लागू शकतोय.
तुम्ही जर OBC कॅटेगरीशी बिलॉंग करताय तर तुमच्यासाठीचा जो कट ऑफ असणार आहे तो जनरल विद्यार्थ्यांसाठी जवळपास या ठिकाणी 138 ते 142च्या दरम्यान विद्यार्थी दाट शक्यता आहे. आणि सोबत तुम्ही जर फिमेल कॅन्डिडेट असणार तर 136 ते 138 एवढं या ठिकाणी मार्क्स म्हणजेच एवढं कट ऑफ लागण्याची दाट शक्यता आहे. मग तुम्हाला जर एवढे मार्क्स असेल तर तुम्ही स्वतःला या ठिकाणी सेफ झोनमध्ये ठेवू शकताय. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर दिव्यांग कॅटेगरीशी बिलॉंग करत असणार तर तुमच्या जनरलसाठीचा जो कट ऑफ आहे तो 120 ते 122 जाऊ शकतोय आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी 114 ते 116 एवढा जो कट ऑफ आहे तो या ठिकाणी जाऊ शकतोय. म्हणजे जर तुम्हाला एवढे मार्क्स असेल तर तुम्ही या ठिकाणी सेफ झोनमध्ये स्वतःला ठेवू शकताय. तसंच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर एक्स सर्व्हिसमॅन असणार तर एक्स सर्व्हिसमॅन यासाठीचा आपण जर कट ऑफ बघितलाय तर तो जवळपास या ठिकाणी 110 ते 114 एवढा कट ऑफ या ठिकाणी जाऊ शकतोय. तर तुम्हाला हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. सोबत तुम्ही जर आता मॅक्सिमम विद्यार्थी काय करतात, मॅक्सिमम विद्यार्थी ओपनमधून फॉर्म भरतात किंवा आपण नेहमी जो कट ऑफ बोलतोय तो ओपनशी संदर्भातच बोलतोय की एवढा कट ऑफ लागण्याची दाट शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर कट ऑफ या ठिकाणी ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरला आहे आणि तुम्ही जागांची कंपॅरिझन जर केली तर त्यावरून तुम्हाला समजेल वरिष्ठ लिपिकसाठी जवळपास या ठिकाणी 73 जागा होते. त्यानंतर कनिष्ठ लिपिकसाठी या ठिकाणी 207 जागा होते. सोबत लघु टंकलेखकसाठी या ठिकाणी 20 जागा होते. त्यानंतर जर भूमापक वेतन श्रेणी वगैरे आपण म्हटलं तर त्या ठिकाणी जवळपास 11 जागा या ठिकाणी होत्या. तर अशा प्रकारे जर आपण बघितलं तर जनरलसाठीचा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो तो 140 ते 144 एवढा या ठिकाणी कट ऑफ आहे तो जाऊ शकतोय. सोबत या ठिकाणी फिमेल कॅटेगरीसाठी 138 ते 142 एवढा कट ऑफ या ठिकाणी जाऊ शकतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आय होप की तुम्हाला आपला व्हिडिओ आवडलाच असेल. आणि पुन्हा म्हाडा भरतीच्या नवीन अपडेटसाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला तर आवडतातच, तर फक्त आवडतात एवढंच बोलून शांत न राहता व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे आणि शेअरसुद्धा करायचं आहे. अधिक माहितीसाठी आपलं जे हेल्पलाईन नंबर आहे 9370549427 या नंबरशी पण तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला काही अडचणी असेल तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला मेसेज करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. AS अकॅडमी 8 अशा प्रकारे तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला AS अकॅडमी टेलिग्राम चॅनल दिसून जाणार. तर हा टेलिग्राम चॅनलसुद्धा या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. सोबत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी पोलीस भरतीची तयारी करत असणार तर तुमच्यासाठी OO अकॅडमीच्या माध्यमातून आपण संकल्प बॅच चालू केली आहे. तर या ठिकाणी तुम्ही तीसुद्धा जॉईन करू शकता. त्यासाठीचा आपला हेल्पलाईन नंबर आहे 9370549427. तर भेटूया मग आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत राहा, स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. चला, थँक्यू.